पेडण्याच्या धारगळ पंचायतीची आयतारा फ्लायओव्हराच्या मागणेक खासा ग्रामसभा। 2 खांब धारगळे फ्लायओव्हर जायच म्हूण थळावे तेमाक। थंय सद्याक एक्सिडंट स्पॉट जाला म्हूण थळाव्यांचो दावो। 1 मार्च पयलीं मुख्यमंत्री आमदारान उपाय काडूना जाल्यार लोकसभा वेंचणुकेक बीजेपीक थळाव्यांचे खंय एकूय मत मेळचें ना। आम्ही सगळे मिळून काहीतरी करूया। 40 लोकांनी साईन माझ्याबरोबर तुमचा फ्लायओव्हर कॅन्सल झाला। ते आमच्या धारगळीत किंवा पेडण्यामध्ये 40 लोक म्हणजे ओढले झाले का? 40 लोकांनी माझे नाव माझी साईन बोगस आहे पण कोर्टात नव्हतं म्हटलंय। 1 तारखेक एका सगळे आम्ही पर्सनली कमिटी सगळ्यांचे कारण भरतले कोणच बीजेपी वोट घालचे ना लोकसभेत। जोपर्यंत फ्लायओव्हरचा विषय जाय ना तोपर्यंत कोणच बीजेपी वोट घालतो ना। सगळे पेडण्याचे मांडव्याचे लोक एक झाले तसे आम्ही सगळ्यांनी आता जाऊन जाय आणि आम्ही सीएमच्या घरा बसून त्याच्या बाहेर बसून आंदोलन करून जाय। 1000 2004 आणि जितके लोक जमा होतात तितके इव्हन बार्देशातल्या कोलवाच्या सुद्धा लोकांना हांगासर येवपाक पडटा कामाला म्हणून त्यांका सुद्धा या फ्लायओव्हरची गरज आसा। ब्युरो रिपोर्ट प्रुडंट।